चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या दोन परिच्छेदांमध्ये दोन व्हिडिओंमध्ये पाहिलं की ते बिचारा चित्रांग नावाचं हरिण कसं काय अडकलं. आता आपल्याला त्याचा पुढचा भाग या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचा आहे. बघा मग ते हरिण त्या ठिकाणी अडकलं, हरिण याचना करत होतं आणि प्रदोषकाले म्हणजे संध्याकाळी, संध्याकाळच्या वेळेस तो जो कावळा होता, तो जो एकाक्ष होता, त्याचा खरा मित्र होता, तो त्याला शोधण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित झाला आणि त्याला तशा अवस्थेत बघून तो म्हणाला, अरे मित्रा चित्रांगा, किम येतत, अरे मित्रा चित्रांगा, हे काय झालं. हरिण म्हणाला की मी तुझं ऐकलं नाही आणि म्हणून मग मी या जाळ्यामध्ये अडकलो. आणि म्हणूनच कोणीतरी सांगून ठेवलं आहे की खऱ्या मित्राचं जेव्हा आपण ऐकत नाही त्यावेळेस आपण संकटाला निमंत्रण देतो, आपण बंधनात अडकतो आणि संकटाला निमंत्रण देतो. आणि हीच गोष्ट नेमकी स नरह शत्रुनंदनह, शत्रूला आनंद देणारी ठरते. आणि अशा पद्धतीने त्याचा शत्रू कोण होता? शृगाल, क्षुद्रबुद्धी. त्याला ती गोष्ट आनंद देणारी ठरली आणि अशा पद्धतीने त्या जाळ्यामध्ये संपूर्णपणे ते हरिण अडकलं. आणि मग हे सगळं पाहून कोल्हा ही सगळी गंमत दुरूनच पाहत होता. आणि मग त्याला एकाक्ष असं म्हणाला, कावळा असं म्हणाला, सहवंचकह कास्ते, तो लबाड फसवणारा कोल्हा कुठे गेला की ज्याने तुला या अडचणीमध्ये टाकलं, असा कोल्हा कुठे गेला? आणि मग त्यावर तो चित्रांग म्हणतो, मन्मसार्थी तिष्ठ तत्र तैव, म्हणजे तो माझे मांस खाण्याची इच्छा असल्यामुळे इकडेच त्या झाडाच्या मागे लपून बसलेला आहे. हे पाहून कावळा म्हणाला, उपायस्तावत, तुला काहीतरी आता उपाय करावा लागेल सोडण्याचा, तुला या जाळ्यातनं काहीतरी करून हे करावं लागेल, मोकळं करावं लागेल. आणि हे सगळं पाहिल्यानंतर त्या ठिकाणी दोघेही चिंताक्रांत होते. आणि काकेन अवलोकित, कावळ्याने अचानक लक्ष दिलं आणि समोरून कोण येत होता? क्षेत्रपती, शेताचा मालक. त्याच्या हातामध्ये काय होतं? लगुड हस्त, लाकडाची काठी. आणि अशी लाकडाची काठी घेऊन तो शेतकरी त्यांच्या दिशेने येत होता. आता त्यांच्या दिशेने तो येत असल्यामुळे कावळ्याला काहीतरी उपाय लवकर सांगणं आवश्यक होतं. आणि म्हणून कावळ्याने त्या हरणाला सांगितलं, रे मित्रा चित्रांगा, मृतवत संदर्शय, अरे मित्रा चित्रांगा, तू काय कर, मेल्यासारखं कर, तू मेला आहे असं दर्शव. आणि त्यासाठी तू काय कर, ही सर्व जी हवा आहे, हा जो सगळा श्वास आहे, त्या श्वासाने ती हवा आपल्या पोटामध्ये भरून घे, पोट तसं फुगून ठेव आणि तुझे पाय निश्चल करून तू पडून राहा. पादास्तिष्ठीकृत हा शब्द त्या ठिकाणी आलेला आहे, म्हणजे तुझे जे पाय आहेत ते पाय तू निश्चल करून पडून राहा आणि कुठलीही हालचाल आता मात्र करू नको. त्याप्रमाणे त्याने ऐकलं, तशी कृती त्यांनी केली. आणि त्यावेळेतच तो जो शेतमालक होता, क्षेत्रपती होता, तो त्या ठिकाणी आला. आल्यानंतर क्षेत्रपतीने पाहिलं की त्या जाळ्यामध्ये हरिण मरून पडलं आहे. आम मृतोस्मी, स्वयमहम मृतोस्मी, स्वतःहूनच मेलास, असं म्हणून त्याला दया येते. आणि मग तो ते जाळं मोकळं करण्यासाठी त्या ठिकाणी सुरुवात करतो. जाळं पूर्णपणे मोकळं करतो. कावळ्याने त्याला सांगून ठेवलेलं असतं की ज्या वेळेस तुला मी आवाज करेल त्यावेळेस तुला त्या ठिकाणाहून निघून पळून जायचं आहे. हा गनिमी कावा त्या दोघांमध्ये ठरला. आणि त्याचप्रमाणे मग जसं जाळं मोकळं केलं तसं वरून आवाज केला, काकम शब्दम श्रुत्वा सह पलायित. कावळ्याचा शब्द ऐकल्यानंतर ते हरिण मात्र पळत सुटलं. इकडे या क्षेत्रपतीला, म्हणजे या शेताच्या मालकाला भयानक राग आला की मला या हरणाने फसवलं. आणि मग त्याने त्याच्या हातामध्ये जी लाकडाची काठी होती, ते जे लगुडं होतं, ती लाकडाची काठी त्याला अतिशय जोरदार पद्धतीने मारून फेकली. पण अचानक काय झालं, त्याचा नेम चुकला, हरिण बाजूला सडकलं आणि ती काठी मात्र नेमकी त्या कोल्ह्याच्या डोक्यामध्ये बसली. आणि कोल्ह्याच्या डोक्यामध्ये बसल्यानंतर सहशृगाल हतह, आणि त्या काठीच्या माराने तो कोल्हा त्याच ठिकाणी मरून पडला आणि सुखरूपपणे त्या हरणाची त्या ठिकाणाहून सुटका झाली. म्हणून तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये जो तुमचा खरा मित्र असतो,
त्याला तुम्ही ओळखा. जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रंगबिरंगी स्वभावाचे पुष्कळ लोक आपल्या आजूबाजूला फिरतात, पण आपलं नेमकं हित कशामध्ये आहे, आपलं नेमकं हित कोण जाणतो, त्या खऱ्या मित्राचं आपण ऐका. म्हणजे आपण अशा हरणाच्या पद्धतीने कधीही अडचणीमध्ये सापडणार नाही. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण परिच्छेद क्रमांक 3 आणि 4 यावरचं सखोल असं स्पष्टीकरण बघितलेलं आहे. आता या पाठातले आलेले कठीण शब्दार्थ आपण थोडक्यामध्ये पाहून घेऊ. सन्निहिता, जवळ आलेली. शत्रुनंदन, शत्रूंना आनंद देणारी. मन्मसारथी, मांसाची इच्छा करणारा. लगुड, लाकडी काठी. क्षिप्तेन, फेकलेल्या. हतह, मारला गेला. पाठामध्ये पुष्कळ प्रकारच्या संधी आलेल्या आहेत, त्या वेळोवेळी आपण बघितलेल्या आहेत. काही थोडक्यात दोन संधी आपण फक्त एक उदाहरणादाखल या ठिकाणी समजून घेऊ. पादान स्तब्धीकृत्य, वातेन उदरम. त्याचप्रमाणे श्रुत्वा, गत्वा, हत्वा हे जे शब्द आलेत हे सगळे त्वांत शब्द आहेत. ज्या ज्या ठिकाणी त्वा लागलेला आहे ते सगळे त्वांत शब्द आहेत. अशा पद्धतीने आपण या व्यसनी मित्र परीक्षा या पाठाचं स्पष्टीकरण बघितलं. यावरून आपल्याला काय लक्षात येतं की आपण नेहमी खऱ्या मित्राचं ऐकलं पाहिजे. जो आपला खरा मित्र असतो त्याचं आपण जर ऐकलं तर आपण कधीही संकटांना निमंत्रण देत नाही, आणि आपले जे हितशत्रू असतात त्यांना देखील ही गोष्ट आनंददायक होत नाही. ज्याप्रमाणे हे हरिण जाळ्यामध्ये अडकलं आणि त्याची कशाप्रकारे सुटका केली हे आपण बघितलं. आणि म्हणून चांगले मित्र जोडा, चांगल्या मित्रांच्या सोबत राहा आणि चांगले मित्र आयुष्यभर जपा. कारण की मित्र ही आयुष्यातली खूप चांगली, खूप आणि महत्त्वाची आणि प्रामाणिक अशी संपत्ती आहे.